नमस्कार. सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालत राहण्याची शिकवण देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि उंची लहान पण कीर्ती महान अशी ख्याती असणारे देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मी आले आहे आजच्या काही पॉझिटिव्ह बातम्यांसह आपल्या आजचा पॉझिटिव्ह डोस या खास सेगमेंटमध्ये. गांधी जयंतीनिमित्त देशभर सुरू करण्यात आलेल्या स्वच्छ भारत सुंदर भारत या अभियानाअंतर्गत राज्यात ठिकठिकाणी स्वच्छता अभियान संपन्न झालं. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत साखळीत या अभियानात सहभागी झाले, तर प्रसिद्ध चित्रपट अभिनेता अर्जुन रामपाल यानं मिरामार समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता करत परिसर स्वच्छ ठेवण्याचा संदेश दिला. राज्यातल्या गावागावांमध्ये पंचायती, स्थानिक स्वराज्य संस्था, विविध संस्था, कंपन्या यांनी एकत्र येत हे अभियान यशस्वी केलं. मेकअप विश फाउंडेशन आणि सिप्ला फाउंडेशन यांच्या वतीनं कालापूर इथल्या रुग्णालयात रोज डे साजरा करण्यात आला. या रुग्णालयातील व्याधीग्रस्त मुलांसाठी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. जागतिक कर्करोग जागृती महिन्यानिमित्त हा कार्यक्रम घेतला गेला, ज्यामध्ये मुलांचे पालक सुद्धा सहभागी झाले होते. काल 1 ऑक्टोबर रोजी जागतिक पोस्टकार्ड डे झाला. यानिमित्त डॉक्टर MR रमेश कुमार यांनी पोस्टकार्डच्या इतिहासाची थोडक्यात सुंदर माहिती दिली आहे. आजच्या रंगदेखणी सदरात ही माहिती छापून आली आहे. भारतात पोस्टकार्ड कधी जारी झालं, कोणत्या प्रकारची पोस्टकार्ड होती, अशी सर्व माहिती यात देण्यात आली आहे, ती नक्की वाचा. तर आज राज्याचे कला आणि संस्कृती तसेच क्रीडा मंत्री गोविंद गावडे यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि हो, पत्र लिहिणं जवळजवळ कालातीत झालं असलं तरी तुमच्या पत्राबद्दलच्या काही आठवणी असतील तर आम्हाला नक्की कळवा. आमचं दैनिक गोमंतक TV हे YouTube चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.